सावंतवाडी यांनी खरोखर जी सेवा जी चालू केलेली आहे खरोखरच चांगली आहे. आम्ही एवढ्या लांबून येतो आणि आम्हाला नाश्त्याची सोय केलेली आहे. खरोखर चांगला नाश्ता, चांगल्या पद्धतीचा नाश्ता आम्हाला इथून गावावरून एवढ्या आम्ही भिवंडे गावातून आलेले आहोत कणकवली. तर आम्हाला इथे आल्यावर खरोखर चांगलं वाटलं की गोव्यामध्ये येऊन आमच्या सिंधुदुर्गमधून जो नाश्ता दिला जातो आणि सेवा केली जाते अशीच त्यांची सेवा चालू राहत. त्यांच्यावरती ईश्वराने आशीर्वाद द्यावेत. प्रभूकडे मी अशी प्रार्थना करतो. प्रिय मित्रांनो, आता सकाळचा वेळ चांगला वेळ आम्हाला मिळाला आहे आणि तुमच्यासोबत आणि आजचा विषय जो आहे जगामध्ये शांतता. आपल्या प्रत्येक माणसाने प्रयत्न करावे की शांतता आपल्या कुटुंबात, शांतता आपल्या वैयक्तिक जीवनात आणि शांतता आम्ही आमच्या जीवनात जरी पाळल्या तर परमेश्वराची कृपा एक प्रत्येक माणसावर येणार हीच माझी प्रार्थना आहे.